फ्रेंड्स. पाऊस येण्याच्या आधी वातावरणात प्रचंड उष्णता असते. वातावरण खूप जास्त तापलेलं असतं आणि ज्यावेळेस पाऊस येतो त्यावेळेस फक्त माणसालाच नाही तर प्रत्येक पशु पक्षी किंवा झाडं झुडपं सगळ्यांनाच प्रफुल्लित वाटतं. पावसावर पाऊस पाहून जर कोणत्या कवीला कल्पना सुचत नसेल, कविता सुचत नसेल, तर ही एक विशेष गोष्ट आहे. पावसावर मी सुद्धा खूप साऱ्या कविता केल्यात. पण मला कवी नरेश पाटील यांची कविता खूप आवडते आणि ती मला कुठेतरी सादर करायची होती आणि म्हणून आज ती कविता मी तुमच्यासमोर सादर करते. कवितेचं नाव आहे झाला बेभान पाऊस. झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला. झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला. तिरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला. तिरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. लाख मोलाच्या होतल्या, लाख मोलाच्या होतल्या भर भरून मोहरा. लाख मोलाच्या होतल्या भर भरून मोहरा. निळ्या खजिन्यास उभा ओल्या झाडांचा पहारा. लाख मोलाच्या होतल्या भर भरून मोहरा. निळ्या खजिन्यास उभा ओल्या झाडांचा पहारा. त्याच्या भोवताली फेर त्यांनी हिरवा धरला. त्याच्या भोवताली फेर त्यांनी हिरवा धरला. तिरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. काळोख्याच्या कळपात सूर्य बुडून विझला. काळोखाच्या कळपात सूर्य बुडून विझला. मेघ उशाला उडून शांत डोंगर निझला. काळोखाच्या कळपात सूर्य बुडून विझला. मेघ उशाला उडून शांत डोंगर निझला. राणी कालवीत धुके वारा माखत फिरला. राणी कालवीत धुके वारा माखत फिरला. तिरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. कधी मध्येच ठिणगी, कधी मध्येच ठिणगी काळ्या कपारीत उडे. जणू दागिना तेजाच्या निळ्या ऐरणीत घडे. कधी मध्येच ठिणगी काळ्या कपारीत उडे. जणू दागिना तेजाचा निळ्या ऐरणीत घडे. ते असा लयीत उजेड कोण आकाशी कोरला. असा लयीत उजेड कोण आकाशी कोरला. तिरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. झाडामध्ये पाखराचा थवा ओथंबला चिंब. झाडामध्ये पाखरांचा थवा ओथंबला चिंब. आभाळाच्या मालकीचे त्याच्या डोळ्यामध्ये बिंब. झाडामध्ये पाखरांचा थवा ओथंबला चिंब. आभाळाच्या मालकीचे त्याच्या डोळ्यामध्ये बिंब. श्वास पानांचा हिरवा पिसा पिसात मुरला. श्वास पानांचा हिरवा पिसा पिसात मिरला. तिरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. कुठे ओथंबलेले पाणी, कुठे वाहणारी गाणी. कुठे ओथंबलेले पाणी, कुठे वाहणारी गाणी. तुडुंबल्या जागोजागी गच्च आकाशाच्या खाणी. कुठे थांबलेले पाणी, कुठे वाहणारी गाणी. तुडुंबल्या जागोजागी गच्च आकाशाच्या खाणी. खुले आमनी आईचा रंग पाण्याने चोरला. खुले आमनी आईचा रंग पाण्याने चोरला. तिरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. सूर्य मेघातून पुन्हा जसा लागला यायला. सूर्य मेघातून पुन्हा जसा लागला यायला. ऊन पावसाचा ओला साज सृष्टीने लिहायला. सूर्य मेघातून पुन्हा जसा लागला यायला. ऊन पावसाचा ओला साज सृष्टीने लिहायला. यात सर्वात सरस इंद्रधनुष्य ठरला. यात सर्वात सरस इंद्रधनुष्य ठरला. तिरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. सारे गुंतले गवत आल गेले काठास लवत. सारे गुंतले गवत गेली काठास लवत. आली दिवाळी रानात थेंब हसले तेवत. सारे गुंतले गवत गेले काठास लवत. आली दिवाळी रानात थेंब हसले तेवत. ओल्या उजेडाचा सण पाना पानात उरला. ओल्या उजेडाचा सण पाना पानात उरला. तिरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला. झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला. तिरंगाचा निळा चुडा आज तळ्याने धरला.
आज तळ्याने भरला. तिरंगाचा निळा चुडा ही कल्पनाच किती सुंदर आणि किती एकदम हिरवीगार, मनाला स्पर्श करून जाणारी आहे. आणि म्हणून नरेश पाटील यांची कविता मला खूप आवडते. आणि तुम्हालाही आवडली असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जर अशा आणि अजून कविता मी तुमच्यासमोर सादर कराव्या असं वाटत असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. थँक्यू.